आणि आता कटिंग करून आलोय आणि असं वाटतं की खूप सोपी गोष्ट आहे 15 मिनिटाची. चायला आमचं कटिंगचं कसलं बोरिंग आहे, कसलं भारी आहे ते. मला पण कटिंग करायला आवडतं. तू मावणार नाहीस पण याच्यात चुकीत. माऊ झोपलीये. ओके, हेअरकट साठी रेडी आहात? आमचे केस प्रचंड वाढलेले आहेत आणि आम्ही केसांवरून आंघोळ करताना प्रचंड रडत असतो, म्हणून आता उन्हाळ्यासाठी आम्ही आमचा समर हेअरकट करणार आहोत. तारा मी परत कट करतो घ्यायचं. वा आई आणि अथांग दिसतोय. तर आता आम्ही निघालेलो आहोत आमचा पहिला हेअरकट करण्यासाठी. मी म्हटलं तसं पहिल्या सगळ्याच गोष्टी खूप स्पेशल असतात आणि बाळाच्या बाबतीत तर सगळ्याच गोष्टी पहिल्यांदा घडत असतात, त्यामुळे त्या खूप मजेशीर असतात, इमोशनल असतात. बाळं आहेत ना जनरली इतरांना हात लावू देताना थोडे सेन्सिटिव्ह असतात, घाबरतात आणि ती त्यांची बरोबर ब्रेनची प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम सिस्टीम असते, स्वतःला प्रोटेक्ट करणारी, स्ट्रेंजर डेंजर ज्याला म्हणतात. त्यामुळे मी एक्सपेक्ट करते की तो थोडासा रडू शकेल, पण तरी सुद्धा फक्त खास लहान मुलांसाठीचा मार्शमेलो स्टुडिओज म्हणून एक कर्वे रोडला स्टुडिओ आहे आणि अजिबात आम्ही कोलॅबरेशन का स्पॉन्सर्ड वगैरे व्हिडिओ नाही आहे. मला रादर बघा, मी तुमच्या कमेंट्स वाचत असते त्याच्यावरून कळतं. मला एका कमेंटमध्ये फॅननं सांगितलं की ताई तुला अथांगला घेऊन जायचं असेल तर हा असा स्टुडिओ आहे बरं का, जिथे फक्त लहान मुलांचा हेअरकट करतात. त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहोत, सुपर एक्सायटेड आहोत. त्याचा रिव्ह्यू पण ऑनेस्ट जो आहे तो आम्ही देऊ की काय झालं, कसं झालं, ट्रीटमेंट कशी होती, हेअरकट कसा केला वगैरे वगैरे. तर आम्ही जात आहोत आमच्या पहिल्या हेअरकटला. थँक्यू या जर्नीमध्ये आमच्यावर साथ दिल्याबद्दल. बरोबर आहेत आजोबा? येस. आणि मी सुद्धा, कारण एकट्याने तो सुधारणार नाही अजिबात हेअरकट करताना. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हेअरकट करायचा निर्णय कधी आम्ही घेतला जेव्हा एक छान पुणेरी टोमणा आम्हाला मिळाला. आम्ही त्याला घेऊन कॉलनीमध्ये फिरायला गेलो होतो आणि एक आजोबा येऊन आम्हाला म्हणले केस कापा त्याचे, आता स्टाईल करायला त्याला मोठा होऊ द्या अजून. तर आम्ही म्हणलं स्टाईल म्हणून त्याचे केस वाढवलेले नाही आहेत, तर तो अजिबात हात लावून देत नाही डोक्याला म्हणून. पण आता त्यामुळे आता एकदम बारीक कटिंग करायची. येस. काय दिसलं? वा, कटिंगला येताना कोणी झोपत नाही आयुष्यात. हो साहेब उठता का? झोपेत करतात ते बहुतेक. आता बघूयात आपण, झोपेतच करूया. बसायचं तुला कारमध्ये? कारमध्ये बसणार तू? हो, इथे पण कार. काय करूयात पटकन? पूर्ण बारीक? पूर्ण बारीक म्हणजे अख्खा गोटा करायचा आहे का साईज 0? साईज 0? ऍक्च्युली त्याचं कधीच असं तरी चालेल. समर आहे तर 1 लेवल म्हणजे एका लेवलला ते शॉर्ट होतील आणि टक्कल पण नाही होणार, सो ते दिसायला क्यूट दिसतील. ओके, साईडनी 2 नंबरनी करूया आणि मग 4 नंबर नाही, जेणेकरून थोडे मोठे राहतील आणि आपल्याला रंग पण पाहिजे. ओके ओके. कारण आम्ही सध्या आंघोळ अचानक नावडीशी झाल्यामुळे बेल्ट काढला जातो. आमची कार बघ. आपण काय करूया सर, तुम्ही सगळे इथे समोर थांबा म्हणजे आम्हाला ग्रीप मिळेल आणि इथे बसा. लॉलीपॉप आहे तुझा हेअरकट झाला की लगेच लॉलीपॉप. ओके बसा. आणि कार पण देणार. बस इथे. तू चालव का? स्टेरिंग पकड.
माझ्या भजन लॉलीपॉप कुठे आहे? किती गोड दिसतोय तू, किती सुंदर दिसतोय. खा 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 तोंडात चावायचं नाही पिल्लू, चाटायचं. काय रे कटिंगचं काय आम्हाला कोणी देत नाही कटिंगचं काही. तुला काय दिलंय रे कटिंगचं बघू. अथांग चॉकलेट तिला त्यांना नाही मागते. काय रे शेअर कर की. शेअर कर. देते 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 आता लगेच कुठेतरी हसतंय. बिबिक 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 द्यायचं द्यायचं बिबिक कटिंग पेक्षा जास्त हे आवडलेलं आहे. हा हा कुठेतरी खूप खुश आहे. छत्तीसशी गोटा केश आमचा न्यू समर हेअरकट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि 2-3 गोष्टी मला सांगायच्या होत्या. एक म्हणजे एवढी लहान जी मुलं असतात ना ते एप्रिन वगैरे घालू देत नाहीत, त्याच्यामुळे ते घाबरतात ना अंगावरती काही चढवलं तर. त्यामुळे आहे त्या टी शर्टवरती जरा पकडून थोडेसे रडतात, नंतर डोळ्यातून काही अश्रू वगैरे येत नसतात, पण पटापट पटापट करावं लागतं त्यांना. त्यामुळे ते मशीननं मस्त पटापट हेअरकट करतात. एक्स्ट्रा कपडे न्यायचे. ओके. दुसरी गोष्ट काहीतरी त्यांच्या आवडीचा छोटासा खाऊ द्यायचा की झाल्यानंतर बिचारे एवढे थोडेसे रडलेले असतात. पाणी न्यायचं बरोबर. आणि फेवरेट व्यक्ती न्यायची जी जनरली आजी आजोबा असतात, त्याच्यामुळे ते खुश असतात. कुठेतरी पकडायला असतं, झाल्यानंतर जवळ घ्यायला असतं, मग ते छान हॅपी होतात. आणि मग त्यांना कळतं की दुखलं काहीच नाही, आपल्याला कुठच्या तरी नवीन लोकांनी हातपाय पकडले आणि काहीतरी केलं बुवा, त्यामुळे थोडीशी भीती वाटली, पण दुखलं काही नाही आणि आपण छान दिसतोय. अजून एक फनी गोष्ट म्हणजे आम्हाला जाणवली होती की तो स्वतःला मधून अधून आरशात पाहत होता. कसं असतं म्हणजे आपल्याला काय करतायत बुवा हात पकडून किंवा डोकं पकडून, आणि आपण कसे दिसतोय काय चाललंय हे बघण्याची उत्सुकता आरशामध्ये स्वतःला ही एवढ्या लहान जीवापासून असते. हे जरा मला खूपच छान वाटलं, नोटीस केलं मी ते. साहेब खूप हसतायत आणि आता कटिंग करून आलोय आणि असं वाटतं की खूप सोपी गोष्ट आहे 15 मिनिटाची, पण ही सोपी गोष्ट अजिबात नव्हती.